मित्रांनो, मी काव्या केकेस किचन मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत झटपट पण हेल्दी अशी रेसिपी, ती म्हणजे बाजरीचं धिरडं। बाजरी ही खूप उत्तम सोर्स आहे कॅल्शियमचा, तर हे लहान मुलांसाठी खूप उपयुक्त आहे। आणि प्लस थंडीमध्ये बाजरी ही व्हेजिटेरियन लोकांसाठी खूप उपयुक्त आहे, कारण ती आपल्या शरीरात ऊब देण्याचं काम करते। तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा। तर धिरडं बनवण्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला सांगते। ही 1 वाटी बाजरी घेतलेली आहे मी, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे पाव वाटी, बेसन घेतलेलं आहे 2 चमचे, हळद चवीनुसार, ओवा घेतलेला आहे मी, मीठ चवीनुसार, दही 2 चमचे घेतलेले आहे। हे पालक आणि लसूण आणि मिरची हे आपण मिक्सर मध्ये गरम पाणी टाकून वाटून घेणार आहोत, आणि तेल घेतलेलं आहे मी। तर चला रेसिपीला सुरुवात करूया। आता आपण पालक, लसूण आणि मिरची हे मिक्सरला वाटून घेणार आहोत। याच्यात गरम पाणी ऍड करते थोडं, आणि हे चांगलं वाटून घेते, त्याची प्युरी करून घेते। तर आपली प्युरी रेडी झालेली आहे, तिला बाउलमध्ये काढून घेते। आणि आता आपण धिरडं करायला सुरुवात करूया। धिरडं बनवण्यासाठी आपण सगळे पीठ एकत्र करून त्यांचं मिश्रण करून घेऊया। तर हे बाजरीचं पीठ ऍड करते मी याच्यात, तांदळाचं पीठ, तांदळाच्या पिठामुळे ते थोडेसे क्रिस्पी होतात म्हणून मी तांदळाचं पीठ ऍड केलंय। बेसन, बेसनामुळे तर एक छान चव येते। आणि ओवा ऍड करतोय आपण थोडासा। तर हे सगळं आधी आपण मिक्स करून घेऊया। बाजरीचं पीठ थोडं काळं असतं म्हणून मी हळद थोडी जास्त ऍड करते याच्यात। पालकची प्युरी केलेली ती याच्यात ऍड करते, आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया। आणि चवीनुसार मीठ, हे चांगलं मिक्स करून घेऊया, आणि लागेल तसं पाणी ऍड करूया याच्यात। थोडं पाणी ऍड करते, साधारण बघा 1.25 कप पाणी मी ऍड केलं याच्यात। थोडंसं पातळ असेल ना, मग ते कसे चांगले क्रिस्पी होतात आणि लहान मुलांना खूप आवडतात ते, म्हणून मी थोडं पाणी ऍड केलं आणि थोडं पातळ बनवते जरा। बघा, तुम्हाला जर भाकऱ्या येत नसतील तर हे एक उत्तम पर्याय आहे आपल्या डाएट मध्ये बाजरी, ज्वारी इन्क्लूड करण्याचा। हे बघा, हे साधारण इतका पातळ केलं आहे बघा मी। तर चला आपण धिरडं काढायला सुरुवात करूया। आता आपण बाजरीचं धिरडं करायला सुरुवात करूया। मी गॅस ऑन करते। मी इथे भिडं यूज केलेलं आहे, तुम्ही नॉनस्टिक पॅन सुद्धा यूज करू शकता। आपलं भिडं गरम झालेलं आहे, आता मी त्याला ऑइल लावून घेते। बाजरीचं धिरडा करताना तेल खूपच कमी लागतं, आपण टिश्यूने ते वाईप करून घेऊया। चारी साईडने चांगलं असं वाईप केलं। भिडं गरम आहे, आता मी हळू पळीने 1 ते 1.5 पळी मी हे आपलं धिरड्याचं पीठ याच्यात सोडते। सोडायचं पळीने आणि ते गोलाकार फिरवून घ्यायचं हळूवार। आपल्याला 3 लेयर करायचं आहे, म्हणजे तो क्रिस्पी होतो। गॅस मी मीडियम वरच ठेवलेला आहे। आता अगदी 2 ते 3 मिनिटं त्याला खालच्या साईडने भाजून घेऊ द्या। मी वरून थोडंसं ऑइल स्प्रिंकल करते। तर 1 मिनिट झालेला आहे, आणि तुम्ही बघू शकता आपल्या धिरड्याने ना साईडने ते वरती आलेलं आहे, म्हणजे हे खालून व्यवस्थित रेडी झालेलं आहे। आता आपण याला एक पलटी मारूया, आणि परत एकदा 1 मिनिट त्याला, हे बघा छान जाळीदार झालेलं आहे, परफेक्ट झालेलं आहे आपलं धिरडं। आता अजून 1 मिनिट आपण ठेवूया आणि मग सर्व करून घेऊया।
तर 1 मिनिट झालेलं आहे आणि आपलं धिरडा रेडी आहे। तर मी याला आता प्लेटमध्ये सर्व करू। असेच आता आपण आपले सगळे धिरडे करून घेऊया। तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपले बाजरीचे धिरडे रेडी झालेले आहे। हे तुम्ही दही आणि सॉस सोबत सर्व करू शकता। लहान मुलांना हे खूप आवडतील, आमच्या वेदला खूप आवडतात, तुमच्याही मुलांना आवडतील, तर तुम्ही नक्की ट्राय करा। आणि माझी एक रिक्वेस्ट आहे, लहान मुलांना फ्रोझन फूड देण्यापेक्षा तुम्ही ह्या नवनवीन आपल्या पारंपरिक गोष्टी वापरून त्यांना नवनवीन रेसिपीज तयार करा, त्यांनाही आवडतील आणि तुम्हालाही त्यांना काहीतरी नवीन काहीतरी हेल्दी दिल्याचं समाधान मिळेल। तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।